बांगलादेशमधल्या अस्थिर परिस्थितीमुळे राजीनामा देण्याचा निर्णय त्यांनी घेतल्याची माहिती समोर येते. लष्कराच्या विशेष हेलिकॉप्टरमधून शेख हसीना ढाक्यामधून भारतामध्ये रवाना झाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. दरम्यान मोठ्या संख्येने आंदोलक पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुद्धा दाखल झालेले आहेत. निवृत्त लष्कर अधिकारी हेमंत महाजन सर सध्या आपल्या सोबत आहेत. महाजन सर, सध्या बांगलादेशमध्ये जी परिस्थिती आहे त्याकडे तुम्ही कसं बघताय? हसीना यांनी राजीनामा देणं हे अत्यंत धोकेदायक आहे, कारण यामुळे तिथे कुठलं सरकार नसेल, त्याच्यामुळे हिंसाचार वाढेल, अराजकता वाढेल. कारण असं आहे की जर हसीना यांनी राजीनामा दिला तर बाकीचे जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडे दुसरं गव्हर्नमेंट फॉर्म करण्याची ताकदच नाही, कारण तिथल्या 80-85% जागा या हसीनांकडे आहे आणि केवळ 15-20% जागा या इतर राजकीय पक्षांकडे आहे. तर त्याच्यामुळे जास्त चांगलं असं आहे की हसीना यांच्याच पक्षामधून हसीनांच्या ऐवजी जर इतर कुठलं नेतृत्व जर उभारून पुढे आलं तर ते जास्त होईल, ज्यामुळे राज्यकारभार हा कंटिन्युअसली चालू शकेल. कारण जर सत्ता इतर जे राजकीय पक्ष आहेत, एक तर खलिदा झिया यांचा पक्ष आहे, जनरल इर्शाद यांचा पक्ष आहे, जमात इस्लामी जो उग्रवादी संस्था आहे त्यांचे काही सभासद आहेत, हे सगळे भारत विरोधी पक्ष आहेत आणि हे काहीतरी उलट सुट्ट काम करायला सुरुवात करतील आणि त्या मनाने हसीना यांना भारताचं मित्र समजलं जातं आणि यांच्याकडे क्षमता पण नाहीये बांगलादेशमधला जो हिंसाचार आहे तो थांबवण्याची. त्याच्यामुळे जास्त शक्यता ही निर्माण होईल की तिथलं जे सैन्य आहे पाकिस्तानी सैन्याप्रमाणे ते राज्यकारभार करण्याकरता पुढे येऊ शकतं. म्हणजे थोडक्यात अपोजिशन पार्टी येणं किंवा सैन्य येणं किंवा इतर कोणी येणं हे अतिशय धोकेदायक आहे, यामुळे अराजकतेमध्ये हिंसाचार वाढेल आणि तसं झालं तर कुठलाही हिंसाचार बांगलादेशमध्ये झाला तर एक पद्धत असते की तिथे जे 2 कोटीहून जास्त हिंदू शिल्लक आहेत त्यांच्या घरावरती हल्ला करणं, त्यांची घरं जाळणं वगैरे, तर त्याच्यामुळे पुन्हा एकदा बांगलादेशी ओढणे हे मोठ्या प्रमाणामध्ये भारताकडे येऊ शकतात ही शक्यता सुद्धा आहे. आशा करूया की कुठला तरी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी मधलंच कुठलं तरी नेतृत्व पुढे येईल की जे हसीनांना रिप्लेस करेल आणि पुन्हा एकदा राज्यकारभार करून जो हिंसाचार चाललेला आहे तो थांबवण्यामध्ये मदत करेल. महाजन सर, सर तुम्ही आमच्या सोबत असेच राहा. महत्वाचा अपडेट समोर येतोय. जो पुतळा आहे त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी हल्ला केलेला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. सर, या एकंदर आरक्षणाच्या प्रकरणामध्ये लष्कराची जी भूमिका होती त्याकडे तुम्ही कसं बघताय? असं आहे, हे आरक्षण खरं तर हसीना यांनी आणलेलं नव्हतं. हे आरक्षण जे तिथलं हायकोर्ट आहे त्यांनी पुन्हा एकदा परत आणलं होतं, कारण हसीना यांनी ते आरक्षण बंद केलेलं होतं. निवडणुकीच्या आधी आरक्षण नव्हतं, पण कोणीतरी पुन्हा हायकोर्टमध्ये गेलं आणि हायकोर्टने निर्णय दिला की हे जे हसीनाचा जे निर्णय होता आरक्षण काढून टाकण्याचा तो चुकीचा होता आणि आरक्षण पुन्हा यायला पाहिजे आणि आरक्षण पुन्हा यायला पाहिजे या हायकोर्टच्या निर्णयामुळे तिथे पुन्हा एकदा हिंसाचार सुरू झाला. कारण तिथल्या विद्यार्थ्यांना तरुणांना वाटलं की जर एवढे 50-60% जर जागा तिथल्या असतील, नोकरीच्या असतील, त्या आरक्षणामध्ये गेल्या तर आम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये काय, म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू केला. हसीना यांनी पुष्कळ वेळा म्हटलं की आम्ही तुमच्याशी बोलायला तयार आहोत, हे काढायला तयार आहोत, पण ते ऐकायला तयारच नव्हते. आणि पहिली जी फेरी होती ती थांबली होती हिंसाचाराची आणि 1-2 दिवस शांतता पण निर्माण झाली होती, पण पुन्हा एकदा तो हिंसाचार सुरू झालेला आहे. तोपर्यंत लष्कराचा संबंध आहे, लष्कर बऱ्या प्रमाणामध्ये न्यूट्रल होतं आणि त्यांना पण एवढं कळतं की म्हणजे ही अशा 60-70% आरक्षण करणं हे तिथल्या युवकांकरता अतिशय खराब आहे. तर त्यांनी आरक्षणाकरता खास अशी स्वतःची कुठली भूमिका ही दिलेली नव्हती, परंतु बांगलादेशचं लष्कर हे कम्पॅरेटिव्हली न्यूट्रल आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये लष्कर हे राजकीय पक्षांप्रमाणे काम करतं, तसं सध्या बांगलादेशमध्ये नाही. गेले 10-12-15 वर्ष निवडणुकीमध्ये निवडून आलेले नेते हे बांगलादेशवरती राज्य करतायत, परंतु जर गरज पडली तर एखाद्या वेळेला पुन्हा एकदा पाकिस्तान प्रमाणेच बांगलादेशचं सैन्य सुद्धा सत्तेमध्ये येऊ शकतं, हा हिंसाचार कंट्रोल करण्याकरता किंवा थांबवण्याकरता.
सर, इथून पुढे बांगलादेशच्या लष्कराची भूमिका नेमकी काय असू शकते, काय घडामोडी घडू शकतात आगामी काळात? असं आहे की खरं म्हटलं तर जर हसीना जरी जरी राजीनामा दिला तरी त्यांच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहेत, तर त्यांच्याच पक्षातनं म्हणजे आवामी लीग मधून जर दुसरं कुठलं ऑल्टरनेटिव्ह जर नेतृत्व पुढे आलं की इतर कोणी मिनिस्टर्स वगैरे आणि त्यांना पंतप्रधान बनवलं तर ते जास्त स्वाभाविक राहील, कारण त्यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे आणि तेच करायला म्हणजे लष्कराने मदत करायला पाहिजे, कारण बांगलादेशच्या सरकारने मोठ्या बहुमतांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, म्हणून लोकशाही ही काढून टाकून तिथे सैन्याने सत्ता गाजवणं हे काही बरोबर राहणार नाही. तर आशा करूया की आवामी लीग मधूनच दुसरं कुठलं तरी तरुण नेतृत्व उदयास येईल आणि राज्य कारभार हा नीट चालेल. निश्चित, त्यामुळे आगामी काळात सुद्धा काय घडामोडी घडतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं असेल. धन्यवाद सर, तुम्ही पुढारीनुशी संवाद साधलात.